अध्यक्ष महोदय, मी अंतिम आठवडा प्रस्ताव यावरती बोलण्यासाठी उभा आहे. अतिवृष्टी व रस्त्यांची झालेली दुर्दशा. अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागामध्ये पावसाळ्यामध्ये झालेला ज्यादा पाऊस किंवा अतिवृष्टी म्हणा, त्यामुळे ग्रामीण भागातील रस्त्यांची फार दयनीय अवस्था झालेली असते. आणि अवस्था होण्यासाठी फक्त पाऊसच नाही तर ग्रामीण भागातील गौण खनिज, त्याच्यामध्ये वाळू असेल, मुरुम असेल, दगड असेल, माती असेल, याची वाहतूक आणि जे नॅशनल हायवेचे प्रोजेक्ट आहेत, पालखी मार्ग आहेत, त्यासाठी होणारे उत्खनन हे या ग्रामीण भागातील रस्त्यावरून केलं जातं. आणि ते ग्रामीण भागातील रस्ते हे 15 टन 20 टनाच्या कॅपॅसिटीपेक्षा ज्यादा बनवले नसतात. परंतु सध्याची परिस्थिती आहे की 8-8, 10-10 टन म्हणजे जवळजवळ 50-50, 60-60 टनाची वाहतूक या रस्त्यावरून केली जाते. आणि हे रस्ते बनवण्यासाठी एक तुटपुंजा निधी दिला जातो. एक तर मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, जिल्हा नियोजनामधील काही फंड आणि 30-54 मधील वर्षाला मिळाले तर 1 किंवा 2 कोटी रुपये. अशा पद्धतीने आपण जर रस्त्याची बांधणी करायचा आपण प्रयत्न केला तर जास्तीत जास्त वर्षाला 40, 45, 50 किलोमीटर पेक्षा जादा रस्त्याची बांधणी होऊ शकत नाही. परंतु ग्रामीण भागामध्ये मी माझ्या मतदारसंघापुरतच बोलायचा विचार केला तर माझ्या मूळ मतदारसंघामध्ये फक्त ग्रामीण मार्ग इजिमा आणि ग्रामा 1031 किलोमीटर, उत्तर सोलापूरमध्ये 280 किलोमीटर, पंढरपूरमध्ये 123 किलोमीटर, असे 1434 किलोमीटरचे ग्रामीण मार्ग माझ्या मतदारसंघामध्ये येतात. आपण 45 ते 50 किलोमीटरची आपण पुनर्बांधणी करू शकतो. जर वर्षाला 40-50 जर किलोमीटर केले तर ह्या रस्त्यांना पूर्ण होण्यासाठी कमीत कमी 29 ते 30 वर्ष कालावधी लागतो. आणि 15 ते 20 टनांनी बनवलेले रस्ते ते 1 वर्ष 6 महिन्यामध्ये उखडले जातात, कारण त्याच्यावरती हेवी ट्रॅफिक दिलं जातं. मग अशा पद्धतीने जर आपण रस्ते बांधत गेलो तर ग्रामीण भागातील रस्ते कधी आपण करू शकणार. मी आपल्याला एकच सांगू शकतो, 2022च्या अर्थसंकल्पामध्ये केसरकर साहेबांनी आपले शिवसेनेचे सदस्य यांनी अर्थमंत्री अजितदादा आणि मुख्यमंत्री साहेबांना विनंती करून अर्थसंकल्पाच्या 22 मध्ये 25 कोटी रुपये अर्थसंकल्पामध्ये ग्रामीण मार्गाला आणि इतर जिल्हा मार्गाला घेतले होते आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला 25 कोटी 50 कोटी रुपये मार्च महिन्यामध्ये घेतले होते. वास्तविक पाहता त्या रस्त्यावरती स्थगिती येणे गरजेचे असताना, कारण ग्रामीण मार्ग आपण शक्यतो अर्थसंकल्पामध्ये आपण घेत नाही, ते रस्ते सोडले आणि आमच्या आमदारांचे, तुमचे असो आमचे असो, तुमचे नंतर स्टे उठला गेला, परंतु त्यांचा स्टे ठेवला गेला आणि चुकीच्या मार्गाने जे समाविष्ट केलं त्याचा स्टे उठाला म्हणजे रद्द केले गेले नाहीत. तर माझी अशी विनंती आहे, त्यांनी जे केलं ते योग्य केलं. माझा म्हणण्याचा उद्देश आहे की मार्चला 50 कोटी रुपये त्यांनी घेतले, पुन्हा जुलैमध्ये झालेल्या आपल्या पावसाळी अधिवेशनामध्ये पुन्हा 50 कोटी रुपयाचा निधी दिला गेला. म्हणजे मार्च मध्ये 50 कोटी, जुलैमध्ये 50 कोटी आणि आता पुरवणी बजेटमध्ये आपल्याला कुणाला 10 कोटी, कुणाला 15 कोटी, 20 कोटी. का फक्त सत्तेतील आमदारांच्याच तालुक्यामध्ये वाहतूक होत असते आणि विरोधकांच्या रस्त्यावरची वाहतूक होत नाही का? का बंद आहे किंवा ते माणसं त्या ठिकाणी राहत नाहीत, असा दुजाभाव कशासाठी केला जातो? माझं म्हणणं, एक विनंती अशी आहे की आमचे विरोधी पक्षनेते दादा आहेत समोर, केसरकर साहेब आहेत, सावे साहेब आहेत, येणाऱ्या मार्चच्या अधिवेशनामध्ये आपण अशाच पद्धतीने ग्रामीण रस्त्यांसाठी आपण हेडची निर्मिती करणं गरजेचं आहे. आणि कमीत कमी ग्रामीण भागातील रस्त्यांसाठी अर्थसंकल्पामध्ये प्रत्येक आमदारला 50 कोटी ज्यावेळेस तुम्ही निधी द्याल त्यावेळेस त्या रस्त्याची बांधणी केली जाईल. आणि जर ग्रामीण भागातील रस्त्यांना जर आपण निधी नाही देऊ शकला तर त्या शेतकरी काय ते त्यांचं काय म्हणतो, ग्रामीण भागामध्ये त्यांनी जन्म घेतला म्हणून त्यांनी काय पाप केलेलं आहे का? शहरी भागामध्ये पुणे मुंबईला जाताना आम्ही 4 महिन्यापूर्वी गेले, एखादा ब्रिज तयार असतोय, 6 महिन्यानंतर गेल्यानंतर तो ब्रिज तोडून पुन्हा रस्ता तयार चालू असतोय. पण या ठिकाणी स्वातंत्र्यापासून रस्त्यावरती खडी पडलेली नाही. मध्यंतरी दादांनी आम्हाला 30-54 मध्ये आणि मुख्यमंत्री ग्राम सडक मध्ये पैसे दिल्यानंतर तत्कालीन ग्रामविकास मंत्री मुश्रीफ साहेब, तर आमच्याकडे पेपरमध्ये मीडियामध्ये बातम्या आल्या की 40 वर्षानंतर 50 वर्षानंतर आमच्या रस्त्यावरती खडी पडली गेली. अशा पद्धतीचा पूर्ण महाराष्ट्रामध्ये अवस्था आहे, परंतु ही बघितली जात नाही. तेवढ्या पुरता आपण हळहळ करतो. माझ्या मतदारसंघामध्ये एक वाळूज म्हणून गाव आहे, माझ्या मतदारसंघात 4 नद्याचा प्रवाह जातो. एक आपली भगिनी
प्रीती प्रवीण घाडगे आणि तिची आई ही लहान चिमुकल्याला दवाखान्यामध्ये डोस देण्यासाठी चालली होती, परंतु अध्यक्ष महोदय कमरेपेक्षा जास्त पाण्यामध्ये ते दाम्पत्य आणि तिची आई त्या चिमुकल्याला घेऊन रस्ता क्रॉस नदी क्रॉस करून ती दवाखान्यात आली. फक्त त्या माझ्या भगिनीचा विषय नाही, त्या भागातील जाधव वस्ती 400 लोकसंख्येची वस्ती आहे. तिथील मुले पाऊस चालू झाल्यानंतर मुले शाळेत येत नाहीत, त्यांना दवाखाना माहित होत नाही. जे कडधान्य असतील किंवा किराणा आणायचा असेल तर त्यांना आणता येत नाही. कोकणासारखी अवस्था आहे साहेब, त्या ठिकाणी जेवढं घरात असेल तेवढंच खायचं. कोकणामध्ये पावसामध्ये तुम्ही जे काय लागतं ते अगोदर साठवून ठेवता, परंतु आमच्या या भागामध्ये तसं करता येत नाही. ती पुलाची मागणी मी वारंवार केलेली आहे. त्यावेळेस तत्कालीन उपमुख्यमंत्री आताचे विरोधी पक्षनेते दादा आणि तत्कालीन ग्रामविकास मंत्री हसनजी मुश्रीफ साहेब यांनी 21/10/2021 रोजी माननीय अप्पर मुख्य सचिव यांच्याकडे शिफारस करून हे तात्काळ ब्रिज मंजूर करून घेण्यात यावा अशी शिफारस करून पाठवली होती. परंतु आताही जवळजवळ 14 महिन्यामध्ये त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा निधी टाकला गेला नाही किंवा त्याचा सर्वे झालेला नाही. अशा पद्धतीने जर आपण ग्रामीण भागावरती जर अन्याय करत राहिलो तर स्वातंत्र्य मिळून आपल्याला 75 वर्ष झालेली आहेत. 75 वर्षामध्ये ग्रामीण भागातील रस्त्यावरती एक खडी पडणार नसेल आणि आपण आता समृद्धी मार्ग काढतोय, सुपर एक्सप्रेस वे करतोय, अशी जर रस्ते बघून आमच्या मतदारसंघात गेल्यानंतर ती जनता आम्हाला म्हणते की जर आम्ही अशा पद्धतीने रस्त्यावरून आलो आणि या ठिकाणी आम्हाला गुडघेची पॅन्ट वर करून आणि बूट हातात घेऊन जर आम्हाला घरी जावं लागत असेल तर अशा पद्धतीचं आम्हाला त्या ठिकाणी हिनवलं जातं आणि विनवलं जातं. अशा पद्धतीने काम करणं मुश्किल होत जातं, कारण शहरामधील ज्या पद्धतीने निधी दिला जातो रस्त्यांसाठी केला जातो त्याच पद्धतीने ग्रामीण भागावरती आपण लक्ष देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा मी घेतो सामाजिक न्याय विभागाचा. मंत्री महोदय आपल्याला सांगतो, अनुसूचित जाती कल्याण समितीचे एक सदस्य म्हणून दादांनी मला काम करण्याची संधी दिली होती आणि आम्ही त्या समितीने आमच्या समितीच्या अध्यक्ष प्रणिती शिंदे होत्या, समोर भाजप शिवसेना सर्वच पक्षाचे काँग्रेसचे सदस्य होते. आम्ही 5 दौरे केले, नागपूर, नाशिक, औरंगाबाद, बुलढाणा आणि पुणे. या ठिकाणी मागासवर्गीय विद्यार्थिनींसाठी हॉस्टेलची आपण वसतिगृहाची व्यवस्था केलेली आहे. परंतु त्या ठिकाणी त्यांच्यावरती व्यवस्थापन बघणारा स्टाफ फार कमी प्रमाणात असल्यामुळं शासनाने जे BVG असतील, क्रिस्टल असतील किंवा अजून कुठल्या एजन्सी आपण दिलेल्या आहेत. केसरकर साहेब आपल्याला सांगतो, मुलींच्या हॉस्टेलमध्ये आम्ही गेल्यानंतर नाशिकमध्ये आणि औरंगाबादमध्ये त्या मुलींना विचारलं की तुमचा महिन्याला जो मिळणारा टायफॉइड मिळाला का, तर त्याच्यात एक मुलगी म्हटली की अमोल दादा म्हटलं की 10 तारखेला मिळेल. मी म्हटलं अमोल दादा कोण, तर क्रिस्टलचा तो एक तिथला व्यवस्थापक करणारा विद्यार्थी म्हणजे कामगार असेल. मी असं आपल्याला म्हणतो की क्रिस्टलचा माणूस त्या मुलींशी फोनवरती कसा बोलू शकतो, त्या मुलींच्या वसतिगृहामध्ये त्या मुलाला कसा प्रवेश दिला जाऊ शकतो. जर एखाद्या कॉलेजच्या मुली त्या दुसऱ्याला नंबर दिला जातो, आता वास्तविक आपण बघतोय काय परिस्थिती आहे. सामाजिक न्याय विभागाचे कर्मचारी स्टाफ एकदम कमी पडतोय, आपलं दुर्लक्ष होतंय आणि त्या मुलांना ज्या पद्धतीने आपण शासनाने नाश्ता असेल, जेवण असेल, ज्या पद्धतीने आपण नियोजन करून दिलं नाही ते जर जेवण सर्व मुलांना मिळालं ना तर ती मुलं घरी सुद्धा जाणार नाही, परंतु त्या पद्धतीने जेवण दिलं जात नाही. आम्ही रजिस्टर चेक केल्यानंतर आमच्या असं निदर्शनास आलेलं आहे की त्या रजिस्टरवरती आपल्या सामाजिक न्याय विभागाच्या सहाय्यक आयुक्त असतील किंवा उपायुक्त असतील, कुणी असतील, या लोकांना त्या मुलींनी ओळखलं नाही की हे 2 वर्ष त्या ठिकाणी काम करत होते भाषे आणि त्या मुलींनी ओळखणं हे कोण आहेत ते माहित नाही. म्हणजे जे क्रिस्टलचे किंवा BVGचे किंवा अजून एजन्सी कुठली असेल त्यांनी ती सर्व यंत्रणा हातामध्ये घेतली जाते आणि ते सांगतील तेवढ्याच विद्यार्थी जेवले आणि तेवढं पैसे आपल्याला शासनाला द्यावं लागतात. वास्तविकता 7 दिवसापर्यंत क्लिनिंग करण्याची व्यवस्था त्या कंपनीची असते, परंतु फक्त रविवारी ती यंत्रणा काम करते. 6 दिवस त्या मुली किंवा मुलं स्वतः साफसफाईचं काम करतात. म्हणजे 1 दिवस तुम्ही काम करून 7 दिवस जर तुम्ही त्यांना पेमेंट देणार असेल ते योजना कुणासाठी आणलेली आहे. म्हणजे फक्त हा अन्याय कशासाठी, काही यंत्रणा आपली कॉन्ट्रॅक्टर जपण्यासाठी आहेत. माझी एवढीच विनंती आहे की ग्रामीण भागातील रस्त्यांसाठी येणाऱ्या मार्च मध्ये आपण नवीन एक हेड निर्माण करा. ग्रामीण भागातील प्रत्येक आमदारला कमीत कमी 50 कोटीचा निधी देऊन एक उपकृत करावं, एवढीच माझी नम्र विनंती. माझे 2 शब्द संपवतो.